तू लाख हिफाजत कर ले, तू लाख करे रखवाली। उड़ जाएगा एक दिन बनके रहेगा पिंजरा खाली। उड़ जाएगा एक दिन बनके रहेगा पिंजरा खाली। पिंजरा खाली, पिंजरा खाली, पिंजरा खाली। तू लाख हिफाजत कर ले। अरे मृत्यू आल्यानंतर अरे कासोमध्ये ठेवा नाही तर कशातही ठेवा। कितीही महागातल्या गाडीमध्ये फिरलेले तुम्ही असू द्या आणि कितीही ब्रँडेड कपडे वापरलेले असू द्या, जिंदगी भर ब्रँडेड करने वालों याद रखो, मृत्यू के समय कौन सा ब्रँड नहीं होता, कौन सा ब्रँड नहीं होता। ज्या वेळेला कितीही सांभाळा, जावा लागतंय कितीही काळजी घ्या। तुला काही हिफाजत कर ले, तुला काही हिफाजत कर ले, लाख करे रखवाली। जाएगा एक दिन बनके रहेगा पिंजरा खाली।